आजुनाथ एक बार्त महासुख लागत हे आजुनाथ एक बार्त महासुख लागत हे आहे आहा शिव धरो नाटवे सत डमारो बजाबा हे आहे शिव धरो नाटवे तडमारो बजाबा हे तोहे तक है गौरे ना चाह हमें को नाना चाबहे आहे चारी सो चमोहिला गे कौने विधि बाचत हे आहे चारी सोच मोहिला गे कौने विधि बाचत हे अभिये चुभिये भूमि खासत बाघांबर जागत हे अभिये चुभिये भूमि खासत बाघांबर जागत हे आहे होए तबाघांबर धरी खा एत हे आहे होए तबाघांबर धरी खाएत हे शिरसा छलकती गंगा भूमि भरी पाटत हे आहे होए सहस्त्र मुख धार समेट लो ना जाएत हे आहे होए सहस्त्र मुख धार समेट लो ना जाएत हे शिरस गले संसरत साप भूमि भारी संसरत हे आहे कार्तिका पो                                                                                 '
खायेत हे आहे कार्तिका पोस लामाजूर से हो धरी खायेत हे मुंडमाला टूटी खासत मासानी जा गत हे आहे तो हे गौरी जय बापराई नाच के देखत हे आहे तो हे गौरी जय बापराई नाच के देखत हे बनहि विद्यापति गावला गाबिका सोनावला हे बनहि विद्यापति गावला गाबिका सोनावला हे आहे राखला गौरी का मानत चा